नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी इन्स्टंट अशी तांदळाच्या पिठापासून ही कुरवडी बनवतोय. इतकी चवीला खमंग होते, पांढरे शुभ्र होते आणि करायला अतिशय सोपी रेसिपी आहे. एक थेंबही तेलाचा न वापरता इथं आपण ही कुरडई बनवतोय आणि एक ना एक काडी याची मोकळी होते. त्या पापड खार किंवा खाण्याचा सोडा बिलकुल वापरलेला नाही आणि मिठाचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे कितीही खाल्लं तरी कंटाळा येत नाही, इतकी परफेक्ट ही कुरडई होते. तर अशा प्रकारे तुम्हाला जर बनवायची असेल तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण रेसिपी सविस्तर पहा. बऱ्याच मैत्रिणी जॉबसाठी जातात, त्यांच्याकडे वेळ नसतो, तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा बनवून खाऊ शकता. गव्हाच्या कुरडईपेक्षा सुद्धा चवीला खमंग अशी लागते आणि लहान मुलाचं स्नॅक्स मात्र नक्कीच होतं. तर इथं मी 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तर ह्याचं पीठ कसं करायचं तेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर 2 ग्लास म्हणजेच अर्धा किलो हे तांदूळ होतं. तर इथं ना हे नवीन तांदूळ आहे, तुमच्याकडे कुठलाही तांदूळ असेल तरीही चालेल. असं नाही की जुनंच वापरा किंवा नवीनच, कुठलाही तांदूळ घेतलं तरी चालतं. फक्त पाण्याचं प्रमाण कसं पाहिजे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथं हे तांदूळ मी धुवून घेते. का तर आपण इथं ना इन्स्टंट पापड बनवतोय, तर ती पापड जे आहे ती पांढरे शुभ्र व्हायला हवेत. थोडंसं जरी याला राहिलं ना तर काळपट पापड होतं. त्यामुळे 2-3 पाण्याने हे तांदूळ छान असं धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर एखाद्या गाळणीवर टाकून परत ह्याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर सुकवून घेताना उन्हात सुकवा, 1-2 तास किंवा सावलीत जरी सुकवलं तरी चालतं. पण जास्त दिवस जर पीठ ठेवायचं असेल ना तर सावलीत सुकवायचं नाही. 2-3 तास उन्हामध्येच 1-2 वेळा हात देऊन ते सुकवून घ्यायचं आहे. आता हे चाळणीवर ठेवलेलं आहे. मी इथं सुकायला घालते. तर सुकायला घालताना पातळ घालायचं, जास्त जाडथर ठेवायचं नाही, म्हणजे पटकन सुकल्या जातं हे तांदूळ. हे तांदूळ छोट्या गिरणीहून दळून आणायचं, म्हणजे छान असं दळून येतं मैद्यासारखं पीठ. तसं आलं तरच पापड व्यवस्थित होतात. आता दुसरी पद्धत आपण पाहूया. एकतर तुम्हाला जर वाटत असेल की तांदूळ आपलं क्लीन आहे, हाताला खूप घाण वगैरे लागत नाही, तर एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याने छान असं हे तांदूळ पुसून घ्यायचा. म्हणजे हे बघा, आता हे तांदूळ जे आहे ते लागत नाही, पण मला वाटलं की आणखीन पांढरे शुभ्र पापड व्हावेत म्हणून मी अर्धा किलो तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि दुसरे तांदूळ इथं ह्याच्यावरती टाकून घेतलेत. असं बऱ्याचदा काय होतं की कशाप्रकारे तुम्ही पीठ बनवलं हे लक्षात येत नाही आपल्या मैत्रिणींच्या, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता इथं बघा, मी हातात जरी घेतलं होतं ना तरी ते बिलकुल पांढरं वगैरे लागत नाही. त्यामुळे तांदूळ आपण चाळून गाळून ठेवतो, त्यामुळे त्याचं धूळ वगैरे निघून जाते. पण थोडंफार असेल डस्ट त्याला तर ते राहणार नाही कॉटनच्या कपड्याने पुसल्यामुळे, किंवा थोडंसं कॉटनचा कपडा ओला करून जरी पुसून घेतला तरीही चालतं. तर ही 2 पद्धती तुम्ही कुठलीही एक पद्धत वापरून तांदळाचं पीठ तयार करून घेऊ शकता. आता हे जे आहे तांदूळ, हे बघा अशा प्रकारे पांढरे शुभ्र आहेत आणि हातावर असं चोळून घेतलं तर बिलकुल हाताला वगैरे पीठ किंवा त्याचं जे डस्ट आहे ती लागत नाही. तर इथं आपण तांदूळ सुकवून घेतलेत अशा प्रकारे. तर एकदम छान असे पांढरे शुभ्र तांदूळ झाले. धुवून घेतल्यानंतर ना पापडसुद्धा पांढरे शुभ्र होतात. तर आता आपण ही छोट्या गिरणीहून दळून आणणार आहोत. तर मी इथं जास्तीचं दळून आणते. जर महिन्याला 1-2 किलो तरी तांदळाचं पीठ घरात असतं. बऱ्याचशा रेसिपीला सुद्धा लागतं किंवा थालीपीठला लागतं. त्यामुळे हे बघा, अगदी मैद्यासारखं हे पीठ आपण दळून आणलेलं आहे. म्हणजे बारीक चाळणीनं ते दळून द्या म्हणायचं, म्हणजे पापड जे आहे ते छान होतात. तांदूळ धुवून आणा किंवा असंच जरी पुसून आणले तरीही छोट्या गिरणीहून दळून आणायचं आहे. तांदूळ धुताना अगदी पटकन ते धुवून घ्यायचं. जास्त वेळ पाण्यात जर ठेवलं तर तांदूळ फुलले तर लवकर सुकत नाही, मग ते पीठ अशा प्रकारे येणार नाही. त्यामुळे ती काळजी घ्यायची. तर एकदम छान असं हे पीठ आपलं दळून आलेलं आहे. आता इथं 2 ग्लास मी हे पीठ घेणार आहे किंवा कुरवडी करायची त्याच्यानुसार मोजूनच घ्यायचं आहे, अंदाजे बिलकुल घ्यायचं नाही. तर चाळून घ्यायचं आहे, का तर छोट्या गिरणीहून जरी आणलं तर त्याच्यात बारीक कण वगैरे येतात आणि जर का मग ते जेव्हा आपण कुरवडी बनवतो ना त्याच्यात अडकलं तर परत ते पीठ बाहेर काढावं लागतं. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. किती जरी वाटलं की ह्याच्यात काही नाही तरी चाळून घ्यायचं. बघा ह्याच्यामध्ये किती कचरा निघलेला आहे. आता इथं आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण मोजून घेताना परफेक्ट असं घ्यायचं आहे. तर इथं 2 ग्लास झालेला आहे आणि परत याच्यामध्ये अर्धा ग्लास मी टाकून घेतलेला आहे. म्हणजे एका ग्लासला 1.25 ग्लास पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे, तांदूळ नवीन असल्यामुळे. तर जुनं तांदूळ असेल तर थोडंफार पाव ग्लास कमी नाही जास्त लागू शकतं, पण जास्त जर पातळ झालं तर व्यवस्थित असे तार येत नाही. तर इथे 1 चमचा मी मीठ टाकून घेतले आणि परत अर्धा चमचा. हे प्रमाण इतकं परफेक्ट होतं ना, अगदी बॉबीसारखे हे पापड लागतात. तुम्ही एरवीसुद्धा लहान मुलांना तळून जरी दिले ना तर आवडीने खातील. आता ह्या पिठामध्ये हे मीठ सर्व टाकून घेतले. तर इथं
इथं थोडीशी वेगळी पद्धत आपण वापरणार आहेत. खिशी घ्यायची नाही किंवा ह्याला उकळत्या पाण्यामध्ये हटवून घ्यायचं नाही, त्यामुळे गुठळ्या व्हायचा प्रश्नच येणार नाही आणि पीठ एकदम सॉफ्ट आणि मस्त असं आपलं तयार होईल. इथं पाणी मी गॅसवर ठेवलं होतं, छान खळखळून उकळी आलेली आहे पाण्याला, पण तरीही आपल्याला 1 ग्लास आपण इथं टाकून घेतलं. एकदम पाणी सर्व टाकायचं नाही, का तर पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. एखादा चमचा घ्यायचा आणि त्याने हे पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही पद्धत केल्यामुळे किंवा वापरल्यामुळे ना तांदळाचे कुरडे असून सुद्धा इतकी शुभ्र होते ना, ते अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ स्किप न करता ही रेसिपी पहा. तर इथे मी दुसरा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. सर्व पाणी आपल्याला लागणार आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तुम्हाला बिलकुल कमी किंवा जास्त वाटणार नाही. आणि पाण्याचं प्रमाण परफेक्ट असेल ना, तर जेव्हा आपण कुरडई बनवू ना, तेव्हा ते जर का हे चिक पातळ झाला तर कुरडई जी आहे ती एकदम असं व्यवस्थित त्याची तार येत नाही किंवा काडी येत नाही. त्यामुळे पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असेल तर कुरडई एकदम परफेक्ट होते. तर सर्व पाणी मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि गरम आहे तोपर्यंत अगदी पटकन हे सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पूर्ण पिठाला वाफ बसते आणि त्यामुळे पीठ आपलं एकदम छान असं जे गॅसवर वाफवून घेतो तशा प्रकारे हे होतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं फक्त 15 मिनटासाठी हे वाफवून घ्यायचं आहे. ही पद्धत एवढ्यासाठीच वापरली की तांदळाची कुरडई करून सुद्धा एकदम पांढरी शुभ्र चिकाची केल्यासारखी ही कुरडई होते. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओला सुद्धा भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद किंवा आभारी आहे. ते जे तांदूळ आहे ते आपण 2-3 दिवस भिजवून घेतले होते आणि त्यानंतर कुरडई बनवली होती. तर इथं झाकून ठेवलेलं आहे 2 मिनटासाठी. गॅसवर एखादं पातेलं ठेवायचं, त्यात पाणी टाकायचं आणि जी पुरणाची गाळणी असते ती ठेवायची. त्याच्यावरती एखादा कोटांचा कपडा किंवा मग मलमलचा कपडा असते ना, त्यामध्ये हे पीठ आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता ही पळीने मी मिक्स करते, का तर पूर्ण पिठाला व्यवस्थित वाफ बसली आहे का, किंवा एक ना एक पीठ आपलं मिक्स झाले का, तर कुठं कोरडं राहिलं ना तर नंतर ते पीठ आपलं काय म्हणजे मिक्स होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे अगोदरच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वाफवाय ठेवलेलं तर सर्व पिठाला वाफ छान लागते. आता थोडंसं अगदी हलकासा पाण्याचा शिपका मारलेला आहे मी. आपल्याला हे पीठ जे आहे ती त्या भांड्यावर टाकून घ्यायचं आहे. आता आपण ह्या पिठाचा हलकासा गोळा करून घेऊया आणि त्या कपड्यावर टाकून घ्यायचं आहे. तर इथं ना पीठ खूप गरम आहे, पोळते आणखीन सुद्धा. आता हा जे रुमाल आहे मी मटकी बांधायचा आहे. खाली पाणी टाकून घेतलं आहे, 1 ते 2 तांबे पाणी टाकून घ्यायचं आहे. एखादा रुमाल असा किंवा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. मटकी बांधून बांधून याला ना बारीक बारीक होलसुद्धा झालेत, मग वाफ चांगली बसेल त्यामुळे मी याच्यावरती टाकून घेते. आता हे पीठ याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर खूप असं दाबून घ्यायचं नाही, तर हलकंच राहू द्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आतपर्यंत ते वाफ जाते आणि पीठ छान वाफवले गेले की कुरडई छान होते. ते पीठ बघा एकदम पांढरी शुभ्र दिसते की नाही, त्यामुळे कुरडईसुद्धा एकदम छान अशी आपली तयार होते. तर इथं ही अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे आणि ही कपडा एकदम छान असा पॅक करून घ्यायचा आहे आणि वरी एखादं पॅक बसेल असं झाकण ठेवायचं आहे. हाय फ्लेमवर आपल्याला 10 मिनटासाठी हे वाफवून घ्यायचं आहे आणि नंतरचे 5 मिनिट लो फ्लेम करून घ्यायची किंवा मीडियम करून घ्यायची, म्हणजे पीठ आपलं छान वाफलं जातं. तर 15 मिनिट झालेले आहेत. 15 मिनिटानंतर बघू शकता एकदम छान अशी वाफ निघते आणि हे पीठ इतकं छान वाफवलं जातं ना, याला जास्तीचं काही करायची गरज नाही. हे बघा एकदम मस्त असं आपलं पीठ तयार झाले. तुम्हाला मी हलवून दाखवते. हे बघा पांढरं शुभ्र सुद्धा दिसते आणि मस्त म्हणजे जसं कुरडईला पाहिजे ना तशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं ना पीठ बिलकुल वेस्ट वगैरे जात नाही. मी तुम्हाला असं रुमाल हे करून दाखवते. बघा रुमालला बिलकुल सुद्धा पीठ लागलेलं नाही, एक कणभर सुद्धा पीठ वेस्ट जात नाही. जसं आपण उकड वगैरे काढतो ना त्याला खाली वगैरे चिकटून तरी राहतं, पण ह्या पद्धतीने बिलकुल पीठ वेस्ट जात नाही आणि एकदम छान असं वाफवल्यासुद्धा जातं. आता हे पीठ आपण एका कढईत काढून घेतले आणि जर का तुम्हाला वाटलं तर एखादी कॅरीबॅग घ्यायची आणि त्या कॅरीबॅगमध्ये गरम आहे तोपर्यंतच टाकायचं आणि छान असं मळून घ्यायचं. छान मळून घेतल्याच्यानंतर कुरडईची तार एकसारखी येते, मध्ये मध्ये असं तुटत नाही किंवा असं जसं की ओबडधोबड काडी येते तशी येत नाही. पण इथं पीठ छान वाफवून झालेलं आहे, त्यामुळे मी ना चमच्याने एकदम छान असं एकजीव करून घेणार आहे. जोपर्यंत व्यवस्थित पीठ एकजीव होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला वाटलंच की थोडंसं चिकटायला लागले तर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, पण पाण्याचा शिपका मारायची बिलकुल गरज पडत नाही. पण ना इथं थोडंसं वाटलं मला, त्यामुळे मी अगदी थोडंसं एखादा चमचा पाण्याचा शिपका मारला आणि परत हे मिक्स करून घेते. जितकं छान मिक्स करून घेताल ना तेवढी कुरडई आपली परफेक्ट होणार आहे. आता इथं परत मी हातावर थोडंसं मळून घेणार आहे, जेवढं शेवगामध्ये भरायचं आहे तेवढं, म्हणजे एकजीवपणा त्याला येतो. तर हे बघा अशा प्रकारे मळून घेतल्याच्यानंतर गरम आहे पीठ, जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत त्याची कुरडई करून घ्यायची, म्हणजे शेवग्याला सुद्धा ताण येत नाही आणि बराबर कुरड्या ज्या आहेत ती तयार करून होतात. आता हे शेवगा जे आहे ते फिट्ट करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे केल्यानंतर बघा पीठ जे आहे ती हाताला चिटकत नाही, काही नाही, एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तुम्ही आहे असं जर शेवग्यामध्ये भरलं ना तर कुरोडी बघा, पीठ मळून केलेली कुरोडी आणि आहे असं पीठ तयार केलेली कुरोडी यात बराचसा फरक दिसतो. एकसारखी अशी प्लेन कुरोडी होत नाही पीठ न मळता. आता ही कुरोडी आपण टाकून घेऊया. एखादी प्लॅस्टिकची पन्नी टाकायची, त्याला हलकंसं तेलाचा हात लावायचा आणि परत ते पुसून घ्यायचा. म्हणजे आहे तसंच तेल ठेवायचं नाही, म्हणजे पटकन पलटली जाते. तर 2 ते 2.5 एडेची कुरोडी करायची आहे. मी थोडीशी ना जाडच करते, गुबगुबीत कुरोडी छान दिसते किंवा असं तळल्यानंतर ना प्लेट भरून एक कुरोडी होते त्यामुळे. आता इथं बघा एकसारखी तार येते आणि बिलकुल अशी वाकडी तिकडी होत नाही किंवा तुटत नाही, इतकी परफेक्ट झालेली आहे. आणि शेवग्यात भरताना अशा प्रकारे हातावर मळून घ्यायचं आणि त्यानंतर शेवग्यात भरायचं, म्हणजे छान अशा कुरोड्या आपल्या तयार होतात. तर बघा तुम्ही कुरोडी शेवटपर्यंत जरी केली ना तर एकसारख्या कुरोड्या होणार आहेत, बिलकुल फरक पडत नाही. पीठ जरी थंड थोडंसं झालं तरी. तर चिकात म्हणजे जेव्हा आपण गव्हाचा चीक घेतो तेव्हा थोडंसं जरी थंड झालं तर ती चीक जे आहे ते घट्ट झालं की कुरोडी तयारच होत नाही. पण तांदळाचं बिलकुल तसं होत नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल ना तर परफेक्ट तुमची कुरोडी तयार होते, बिलकुल चुकणार नाही आणि चवीला इतकी भन्नाट लागते, तुटत नाहीत. ही पीठ जे आहे ती छान असं शिजल्यामुळे. पीठ जर छान शिजलं नाही तरच त्याचे तुकडे वगैरे पडतात, नाही तर तुकडे बिलकुल पडत नाहीत. तर एकसारख्या कुरोड्या आपल्या तयार होतात. 2-3 एडेच्या केल्या ना तर दिसायला थोड्याशा सुरेख दिसतात आणि ऊन कडक असल्यामुळे एका दिवसातसुद्धा ह्या कुरड्यात सुकतात. फक्त 2-4 तासांना ना ते पलटून घ्यायचे. तर बघा किती सुरेख आणि पांढरी शुभ्र ही कुरडई झालेली आहे. वाटणार नाही की आपण ही ना तांदळाच्या पिठापासून इतकी झटपट ही कुरोडी तयार केलेली आहे. तर तुमच्याकडे वेळ जरी नसेल ना तर अशा प्रकारे तुम्ही इन्स्टंट ही कुरोडी तयार करून खाऊ शकता, इतकी परफेक्ट अशी होते. आणि जर का तुमच्याकडे टेरेस नसेल किंवा जागा नसेल सुकवायला तर फक्त सिंगल एडीची कुरोडी बनवायची आणि ती फॅनखाली सुद्धा सुकवू शकता. पण 2-4 दिवस जरी सुकवलं नाही फॅनखाली तर संध्याकाळी दर दिवस त्याला दुसऱ्या कपड्याने झाकून घ्यायचं किंवा पाल किडे वगैरे काय असतील ते फिरू नये त्यासाठी. आणि परत ना हलकंसं ऊन कुठंतरी गॅलरीत वगैरे येतं तेव्हा ते 1-2 दिवस ऊन द्यायचं, म्हणजे 1-2 वर्षापर्यंत ही कुरोडी छान अशी राहते. दिसायला सुद्धा तितकीच सुरेख आणि मस्त ही कुरोडी दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्याही शहरातून पाहता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, म्हणजे मलाही कळेल की आपली रेसिपी कुठल्या कुठल्या भागातून पाहिली जाते. रेसिपी तयार करून कमेंट करायला मात्र बिलकुल विसरू नका. तर एकदम छान अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता आपली कुरोडी जी आहे ती 2 दिवस छान अशी सुकवून घेतलेली आहे. तर याची एक ना एक काडी अशी सेपरेट झालेली आहे आणि दिसायला सुद्धा बघा वाटणार नाही की आपण तांदळाच्या पिठापासून झटपट कुरडई बनवलेली आहे, इतकी परफेक्ट झालेली आहे. तर आता ही कुरडई आपण तळून पाहूया. तर व्यवस्थित सुकवून घेतल्यानंतर तुम्ही ही कुरडई 1-2 वर्षापर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. याच्यामध्ये बिलकुल तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे टिकते सुद्धा जास्त दिवस. इथे मी 2-4 तुकडे तेलामध्ये टाकून पाहिलेत. पटकन जर वरती आले तर समजायचं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आणि जर का पटकन नाही आले, खाली बुडायला बसले तर तेलाचं टेम्परेचर थोडंसं वाढवून घ्यायचं, म्हणजेच थोडंसं गॅस मोठा करायचा. आता एक कुरडी मी तुम्हाला टाकून दाखवली तेलामध्ये. कुरडी तळताना सुद्धा ना थोडीशी गरम झाली की पलटून घ्यायची, परत थोडीशी गरम झाली की पलटून घ्यायची. असं केलं ना तर सपई अशा कुरड्या होत्या, तसं वाटेसारखे वगैरे होत नाहीत, एकसारखे प्लेटामध्ये दिसतात. आणि अशा प्रकारे बघा एकदम सुरेख आणि मस्त. त्यामुळे थोडंसं ना मी 2-2.5 एडेची कुरडई म्हणजे करते, का तर ना दिसायला ती खूप सुरेख दिसते, एक ना एक काडी सेपरेट दिसते बघा. आणि वाटणार नाही की आपण ही ना तांदळाच्या पिठाची अगदी झटपट कुरडी बनवलेली आहे. चवीला तर इतकी भन्नाट झाली आहे. तर तेलामध्ये मी दुसरी सुद्धा कुरडई टाकली, थोडीशी गरम झाली की पुन्हा पलटून घ्यायचे. हे असं केल्यामुळे ना बघा किती सुरेख कुरडई तळल्या जाते, एकूण एक कुरडई छान अशी फुलल्या जाते, दिसायला सुद्धा तितकी सुरेख दिसते. तर अशा प्रकारे तळून घ्यायची आणि तळताना ना मीडियम गॅस करायचा, अजिबात तेलकट वगैरे कुरडई होत नाही. आणि तेलातून काढली की अगदी कोरडी झाली पाहिजे, हे बघा अशा प्रकारे. तर इथे मी 4-5 कुरडया तळून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. ही इन्स्टंट कुरडई तुम्हाला कशी वाटली? इथं आपल्याला ना तांदूळ भिजवायचे आहेत किंवा पापड खार किंवा सोड्याचा वापर करायचा आहे, तरीही चवीला भन्नाट अशी होणारी ही कुरडईची रेसिपी नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडली असेल. तर बघा तळताना जर काळजी घेतली तर तुम्ही एकावर एक किती जरी कुरडया ठेवल्या ना तरी त्या बिलकुल वाटीसारख्या होत नाहीत किंवा असं खालीवर दिसत नाहीत. एकदम व्यवस्थित अशा प्लेटमध्ये ठेवून घेतल्या तरी दिसतात. हे बघा इथं मी 4 कुरडया ठेवून घेतलेल्या आहेत. तर गव्हाचे चिकची कुरडई सुद्धा फेल होईल इतकी परफेक्ट ही कुरडई झालेली आहे.
तर अशा प्रकारे तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय अँड टेक केअर.